सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली। इन्स्टिट्यूट मध्ये आपल्याला 6 महिने 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार। सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही। अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887 31 66 71 आणि 94 20 20 61 90। धनंजय मुंडेंना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घेणं हा आमचा आत्मघातकी प्लॅन होता असं विधान मंत्री जयंत पाटील यांनी केलंय। आता हे शेवटी निवडणूक आहे म्हटलं प्रत्येक पक्ष आमचेच निवडून येणार असं म्हणण्याचा संभव जास्त आहे। असं कोण म्हणेल का की माझे 3 पडतील आणि 2 निवडून येतील आणि 1 ड्रॉ होईल? माझा एक असा प्रश्न आहे, संघाबाबत तुम्ही जाणता, भाजपबाबत काय बोललं जातं, प्लॅन करून ते कार्यक्रम करतात असं बोललं जातं। एक 10-15 वर्षापूर्वी धनंजय मुंडे हे भाजप, त्यांचं कल्चर भाजपमध्ये संघामध्ये वाढलेलं होतं। अजितदादांचं कल्चर हे काँग्रेस कल्चरचेच आहेत, अजितदादा त्याच्यात काही हे नाही। पण 10-15 वर्षापूर्वी धनंजय मुंडे हे राष्ट्रवादीत आले, तो काही प्लॅन होता का की अजितदादाला तिकडे घेऊन जाण्यासाठी ते इकडे घुसले होते, असं काही होतं? गोपीनाथ मुंडे साहेबांनी असं काही सध्या जे भारतीय जनता पक्ष राजकारण करतोय तसं कधी राजकारण केलं नाही गोपीनाथ मुंडेंनी। त्यामुळे मला वाटत नाही की तो प्लॅन होता, तो आमचाच आत्मघातकी प्लॅन होता। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।